तुझ्या काळजान पेटयल्ले बावडताच्या देण्याचे केंड अजून पेटते असा नांतर फुंकून पेटोवन जळते दवरो बाळूक जिजूचे पुणशेत बिकर्णकटे मंगळूर मांडून हाडता IFS 2025 3 दिसांची कॅरिस्मॅटिक रेतीर याच ऑक्टोबरच्या 20, 21 आणि 22 तारखेर सोमारा, मंगळारा आणि बुधवारा सकाळीच्या 8:30 वरांतावन संजेच्या 4:30 वरांपर्यंत बायबलाच्या गौळीक पत्रांचेर नावडदीक शिकोवन दरांतावन प्रेरणदायक नियाळ काळजा मना देवा थंय उबारूंक पॉवरफुल प्रेज अँड वर्शिप भक्तीभरीत मिसाचें बलिदान आणि पवित्र सक्रामेंताचें आराधन ब्रदर प्रकाश डिसोजा बँड्रा सोवे कर्मेलीत तशेंच मंगळूर, उडपी, कारवार आणि शिवमोगा दियेसीस्तावन याजक ही रेतीर सोलोवन व्हरतात. येया तुमचो स्पिरीट नवसरा, तुमच्या बावडताक जीव बरा आणि पवित्रत्मो सदां तुमकां जळती दवरूं.